Venus Lift, Government Authorized Lift Maintenance and Erection Contractor. Contact number Sharat Chirsat 8108709128 or 887999666012. Mumbai address shop number 6 Shri Sairam Apartment, Nandivli Talav Road, Kalyan East. Sindhudurga address Ganga Sindhu Society, Gala number 13, BKG Road, Kankavli. ते हे नाही पार करा ते बाबा स्लो करायचं आहे आम्हाला. चल चलत राहू. रिक्षा आहे रिक्षा ऍक्सेस लोक होतो नंबर बंद ठेवायचं. हा मग आईचा पाणी पिऊन काय तो पाऊस, काय तो ऊन, काय ता पाणी, बरबाद झालंय सगळं. ते हे नाही पार करा ते बाबा स्लो करायचं आहे आम्हाला. चल चलत राहू. रिक्षा आहे रिक्षा ऍक्सेस लोक होतो नंबर बंद ठेवायचं. हा मग आईचा पाणी पिऊन काय तो पाऊस, काय तो ऊन, काय ता पाणी, बरबाद झालंय सगळं. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.